पाऊस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। खेड इथं रविवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत जाहीर सभा पार पडली। यावेळी एकनाथ शिंदे यांच्यासह शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी पक्षावर सातत्याने होत असलेल्या टीकेला प्रत्युत्तर दिलंय। विशेष म्हणजे या सभेत उद्धव ठाकरे यांच्या जुन्या सभेतील काही व्हिडिओ देखील स्क्रीनवर लावण्यात आले। उद्धव ठाकरेंनी राष्ट्रवादीचे प्रमुख शरद पवार, नेते अजित पवार यांच्यावर टीका याआधी केली होती। या टीकेला केलेल्याचा उद्धव ठाकरेंचा व्हिडिओ एकनाथ शिंदे यांच्या भाषणाआधी स्क्रीनवर लावण्यात आला। भाषणासाठी एकनाथ शिंदे तयार होते, ते उभेही राहिले, मात्र उद्धव ठाकरेंचा व्हिडिओ सुरू झाल्यानं ते पुन्हा खुर्चीवर बसले। त्यानंतर उद्धव ठाकरेंचा व्हिडिओ संपल्यानंतर एकनाथ शिंदेंनी आपल्या भाषणाला सुरुवात केली। 35 वर्षानंतर शरद पवार शेतकऱ्यांसाठी मोर्चा काढतात। दुष्काळ कसा पडलेला आहे, पवार साहेबांना विनंती आहे, धरणाच्या आसपास जाणार असाल तर अजित पवारांना नेऊ नका, धरणाच्या आसपास जाणार असाल तर अजित पवारांना नेऊ नका। त्यांना जर का असं वाटत असेल की जनतेची स्मरणशक्ती फार अधुरी असते, एवढे अधू काय मेंदूची लोक महाराष्ट्रामध्ये नाही। काय मस्ती होती तुमची, हे सगळं जे पाप आहे ते तुम्हीच तुमच्या सातत्यपणाने झालेले सर। मुद्दामून मोर्चा काढताय ना, मी तर त्यांना सांगतो की जा फिरा प्रत्येक ठिकाणी सिंचनाचे प्रकल्प तुमच्या दिवट्यांनी कसे अर्धवट पाडून टाकले, पैसे कसे गिळले हे जाऊन बघा, मुद्दामून बघा। हे पाप हे तुम्ही करून ठेवलेले आहात। मोर्चे कसले का इतके वर्ष जेव्हा आम्ही फिरत होतो, पहिल्यांदा शेतकरी कर्जमुक्त झालाच पाहिजे म्हणून आपण सगळे फिरलो, मी स्वतः फिरलो, तेव्हा हेच तिकडे शेतकरी मंत्री होते, शेती मंत्री, कृषी मंत्री। काय केलं तुम्ही? 35 वर्षानंतर शरद पवार शेतकऱ्यांसाठी मोर्चा काढतात। दुष्काळ कसा, मी तुम्हाला पवार साहेब म्हणतो, भारतात काय म्हणायचे महिन्याचं पोतं म्हणायचं, मी पवार साहेब म्हणतो, चुकलं म्हणू का त्यांच्यासारखं? कोणाला सांगता शिवसेनेची परंपरा काय तर म्हणे बाळासाहेब असलेल्या कानाखाली आवाज काढला असता। तुम्हाला काय अनुभव बाळासाहेबांनी काढलेल्या कानाखाली आवाजचा? तुमच्या काय आहे का तरी? कशाला आमच्या गावाला ऐकत आहे? हे सरकार 2 वर्षात पडेल। पोपटाचा धंदा कधी सुरू केला? पोपटाचा धंदा कधी सुरू केला? नाही ते कुडमुडी योगीची असतात ना, तसे लुडमुडी योगीची। आमचं चांगलं चालले, हे पोपट घेऊन बसले, कोण तुमच्या पोपटाला विचारते? आणि पोपट आमचं ज्योतिष ठरवणार, आणि तुम्ही वाचून दाखवणार, काहीतरी बडबड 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 करायची। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।